नमस्कार, मी तेजश्री सखी सहेली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण उडीद डाळीचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक कप उडीद डाळ घेतलेली आहे. इथे मी कॉटनचा स्वच्छ टॉवेल घेतलेला आहे, त्याच्यावरती आपण ही डाळ पसरून घेऊयात. हा टॉवेल मी साधारण ओला करून घेतलेला आहे, जेणेकरून या डाळीवरचा जो पांढरटपणा आहे, पावडर आहे, ते निघून जाईल. याला आपण आता हळूहळू दबक्या हाताने स्वच्छ पुसून घेणार आहोत या डाळीला, अगदी हळूहळू. तर आता ही आपली डाळ पुसून झालेली आहे. तर हिला आपण साईडला ठेवूया. एका भांड्यामध्ये ही डाळ आपण काढून घेऊया. तर आता ही आपण गॅसवरती डाळ थोडीशी भाजून घेणार आहोत. तर आपल्या इथं डाळ छानपैकी भाजत आलेली आहे. आणखीन एका दोन मिनिट आपण भाजून घेऊया. तर इथे आपली डाळ भाजून झालेली आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आता इथे आपली डाळ थंड झालेली आहे. तर हिला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आपली डाळ बारीक करून झालेली आहे. तर हिला इथे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी एक कप उडीद डाळीला पाऊण कप साखर घेतलेली आहे. मी साखर थोडी जास्त घेतली आहे, आमच्यात गोड खातात म्हणून. तर याच्यामध्ये मी 2 ते 3 वेलचीचे दाणे घालणार आहे. व याला आपण आता मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर इथे मी गॅसवरती भांडं तापत ठेवलेलं आहे. इथे मी साधारणतः 1/2 कप तूप घेतलेलं आहे. 1/2 कपाला थोडं कमी आहे, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता. तर इथे आपलं तूप छानपैकी गरम झालेलं आहे. तर याला आपण गॅस बंद करून खाली घेऊया. आता याच्यामध्ये आपण बारीक केलेले उडदाच्या डाळीचं पीठ घालणार आहोत. याला आपण छानपैकी आता मिक्स करून घेऊयात. आता आपलं हे छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण पिठी साखर देखील घालूया व मिक्स करून घेऊयात. आता हे आपलं छानपैकी मिक्स करून झालेलं आहे. आपण याला 15 ते 20 मिनटं झाकून थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता हे आपलं पीठ बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. याला आपण थोडं थोडं घेऊन याचे लाडू वळून घेणार आहोत. तुम्हाला हवाय ते आकाराचे लाडू तुम्ही बनवू शकता. मस्तच. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू बनवून घेऊया. तर अशा रीतीने आपले सगळे लाडू बनवून झालेले आहेत. तर अशा रीतीने आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. तसंच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.